नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी सोडे टाकून वांगे, बटाटा आणि पावटेच कालवून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य: एक वांगं घेतले बघा हिरवं, 2 भाग केलेले आहेत, असं मधोमध कापून घेतलेलं आहे. त्यामुळे ना वांगं आणि बटाटा आणि हे बघा, एक बटाटा घेतला त्याची साल काढून बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आणि पावटा आहे बघा, पावट्याचे शेंगा मी सोलून घेतलेले आहेत आणि पाण्यामध्ये धुवून सगळं पाण्यातच ठेवलेलं आहे बघा. आणि हे सोडे आहेत बघा. तर सोडे बघा असे येते, तर हे 50 ते 100 ग्रॅम सोडा असतेली, कारण मी जास्त आणले त्यामुळे आता तुम्हाला किती आहेत हे सांगू नाही शकत. तर हे सोडे येते. हा मोठा एक कांदा बारीक कापून घेतलेला, एक मोठं टमाटर बारीक कापून घेतलेलं आहे, 2 चमचे आलं आणि लसूण टेचून घेतलं आहे, म्हणजे 1 गड्डी लसूण आहे आणि 1 इंच आलं आहे. फोडणीसाठी कढीपत्ता आहे, हे कोल्हापुरी मसाला आपला, गरम मसाला पावडर, मीठ आहे आणि कोथिंबीर आहे आणि तेल लागणार आहे आपल्याला फोडणीसाठी. कढई मी गरम करत ठेवलेली आहे. जर आपल्याला वांगे बटाट्यामध्ये जर सोडं टाकायचं असेल, नुसतं वांग्याचं केलं तरी चालते, नुसत्या पावट्यामध्ये जरी सोडं टाकलं तरी चालते ते. तर जरा भाजून घ्यायचं बघा. असं भाजलं का नाही थोडंसं, तर त्याची चव चांगली लागते. आणि पावसाळ्याच्या दिवसात का नाही, ह्याच्यापेक्षा बघा हे आता मी जास्तच घेतले, तर एवढं जरी टाकलं ना वांग्याच्या कालवणात, तरी वांग्याच्या बटाट्याच्या म्हणा पावट्याच्या म्हणा कालवणाला चव चांगली येते, जरा खाऊ वाटतं. तर आता हे आपण चांगलं भाजून घेऊया बघा. आता हे चांगलं भाजलेलं आहेत, भाजलं की नाही की वास चांगला सुटतो आणि बघा असे सफेद थोडेसे पडते ते. तर आता मी गॅस बंद करते आणि ह्याच्यामध्येच पाणी टाकते, कारण आपल्याला हे धुवून घ्यायची आहे ती, कारण ती धुतलेले नाही, ती भाजायचे म्हणून धुतले नव्हते. तर मी आता ह्याच्यातच पाणी टाकून ठेवणार आहे बघा. आता आपण हे गरम पाणी ओतलं होतं आणि ह्यात सोडे आहे ते. तर आता आपण ह्याला स्वच्छ चोळून 2 ते 3 पाण्यानं धुवून घ्यायचं, म्हणजे याची जर खर रेती बिती काही जरी असेल तरी निघून जातं. कढई गरम करत ठेवलेली आहे. तर आता आपण कालवण करून घेऊया. त्यात तेल टाकून घेऊया. तर बघा तेल टाकले आणि तेल जरा चांगलं गरम होऊन देऊया. तेल चांगलं बघा गरम झालेलं आहे, तर त्यात कढीपत्ता टाकून घ्यायचा. तर आता कांदा टाकून घ्यायचा आणि चांगला कांदा बघा लालसर असा भाजून घ्यायचा. कांदा बघा असा भाजून घ्यायचा. आता ह्याच्यामध्ये बघा हे लसूण आणि आलं मी टेचून घेतलेलं आहे. मी तुम्हाला कमी सामानमध्ये साहित्यामध्ये बघा तुम्हाला मी रेसिपी बनवून दाखवत आहे. तुम्हाला जर हे टाकायचं असेल तर थोडीशी हळद बी टाकायची. चांगलं परतून घेऊया. आता ह्याच्यामध्ये बघा हे 1 टमाटर टाकायचं बारीक कापून घेतलेलं आहे आणि ह्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं. आणि चांगलं जरा सॉफ्ट होतं आपण ना त्याला परतून घेऊया बघा. आता चांगलं सॉफ्ट झालेलं आहे आणि गॅस बघा आता थोडंसं बारीक केलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा हे आपलं कोल्हापुरी मसाला, ह्याची पण मी रेसिपी टाकलेली आहे, आणि ही गरम मसाला पावडर, तर गरम मसाल्याची पण मी रेसिपी टाकलेली आहे. आणि चवीपुरतं मीठ. आता मगाशी आपण थोडं मीठ टाकलं होतं आणि आत्ता थोडं. आणि सोड्याला बी पण बघा मीठ असतं, धुतलं तरी थोडं तरी मीठ असतं, तर त्याच्या चवीप्रमाणे तुम्ही मीठ टाका. आता ह्याच्यामध्ये बघा मी थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. अशी ह्याच्यामध्ये शिजली की नाही मग त्याची जरा चव चांगली उतरते. आता ह्या 2 ते 3 पाण्याने बघा मी हे सोडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, आपण ते टाकून घेऊया. तुम्ही माझ्या पद्धतीनं कालवण करून बघा, एकदम छान असं चवदार असं लागतं. आणि प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक करत जा आणि कमेंट करत जा, शेअर करत जावा. परतून घेतले बघा हे चांगलं. आता ह्यात आपण ना पाणी टाकून घेऊया. तर तुम्हाला आता किती पाहिजे पाणी त्याच्याप्रमाणे टाकायचं. तर मी आता थोडंसं पाणी टाकणार आहे, कारण हे आपण थोडंसं वाफलून देऊया, म्हणजे ह्याची ना चव चांगली उतरते एकामेकामध्ये, छान लागतं असं. गॅस बघा अजून पण बारीकच आहे, फास्ट नाही केलेलं. जरा स्लो गॅसवर जर केलं ना तर चांगलं लागतं जेवण बनवून. तर आपण ह्याच्यावर एक बारीक गॅसवर 5 मिनटं आपण झाकण ठेवूया. स्लो गॅसवर बघा 5 मिनटं मी झाकून ठेवलं होतं. तर आता आपण काढून घेऊया झाकण. तर बघा किती छान असं झालेलं आहे, कारण ह्यात ना सोड्यामध्ये ना सगळं आपला हा मसाल्याचा अर्क चांगला उतरतो. आपल्याला हे कालवण पातळ करायचे आणि हे तुम्ही करून बघा. ह्या पावसाळ्याच्या दिवसात एक तर चवीला छान लागतं. तर आता मी ह्याच्यात हिरवं वांगं टाकले बघा. एका वांग्याचे 2 भाग केलेले आहेत आणि हा 1 बटाटा छोटा आकाराचा आणि पावटा आहे बघा. तर तुम्ही बघा, तुम्हाला अजून एक सांगते, पावटा ह्याच्यात का नाही तुम्ही भाजून जरी टाकला का नाही तरी अजून ह्याच्यापेक्षा चांगलं कालवण लागेल.
मी पावट्याचा भात, वाटाण्याचा भात सगळं टाकलेलं आहे बघा. रेसिपी आपल्या जुन्या गावच्या पद्धतीच्या सगळ्या माझ्या रेसिपी आहेत आणि कमी साहित्यामध्ये मी दाखवलेले आहेत. तुम्हाला जर आवडलं तर तुम्ही लाईक करत जा माझ्या व्हिडिओला. तुम्ही लाईकच करत नाही, विसरता लाईक करायला व्हिडिओ बघितले की. कारण सगळ्यांपर्यंत मग त्या व्हिडिओ पोचतात माझ्या. आता आपण ह्याच्यात जेवढं आपल्याला कालवण पाहिजे ना त्याच्याप्रमाणे आपण पाणी टाकून घेऊया. तर मग अशी बघा मी अर्धा ग्लास ओतला होता ना, आत्ता अर्धा ओतला. तर हा बघा माझा हा मोठा ग्लास आहे, 1 लिटरचा. अर्धा लिटरपेक्षा पण जास्त आहे ग्लास. तर आता आपण हे कालवण ना शिजवून देऊया चांगलं. एवढं पातळ केलं आहे बघा, भातावर भाकरीवर खायला. ज्वारीची भाकरी म्हणा, आता ह्या पावसाच्या दिवसात का नाही बाजरीची ज्वारीची भाकरी खायला चांगली असते, शरीराला उभारा असतो. तर आपण आता झाकून ठेवूया आणि कालवण चांगलं शिजवून देऊया. एकदम बारीक गॅसवर बघा कालवण शिजायला ठेवलं होतं. ते एवढं कालवण आटलेलं आहे आणि बघा इतकं छान असं झालेलं आहे. वांगं पण बघा इतकं शिजलेलं आहे. कारण ना असं कालवण जर केलं तर इतकं छान लागतं चवीला. जर ही तुम्हाला आवडलं असेल कालवण तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.